आपण ना नेहमीच वेगवेगळ्या प्रकारचे पुलाव किंवा बिर्याणी किंवा भाताचे अनेक प्रकार करत असतो, पण आज मी तुम्हाला एक असाच भाताचा छान सात्विक आणि सौम्य असा प्रकार दाखवणार आहे. आपण करतोय काश्मीरी पुलाव. सुरुवात करूया. हा पुलाव करण्यासाठी आपल्याला लागणार आहे ड्रायफ्रुट्स. तर ही ड्रायफ्रुट्स सगळ्यात आधी आपण तुपामध्ये भाजून घेऊया. इथे 2 टेबलस्पून एवढं तूप एका पॅनमध्ये काढून घेऊया. आता मी गॅस ऑन करते. 2 ते 3 टेबलस्पून एवढे बदाम घेतलेले आहेत. आता ते तुपात भाजून घेऊया. तसेच 2 ते 3 टेबलस्पून एवढे आपल्या आवडीप्रमाणे काजू घेतलेले आहेत. आता काजूचा रंग बदलेपर्यंत आपण हे भाजून घ्यायचे. इथे बघू शकता काजूचा रंग थोडासा गुलाबी होत आलेला आहे. आता लगेच याच्यात 2 टेबलस्पून एवढ्या मनुका घालूया. पुन्हा एकदा छान परतून घ्यायचे. या बघा मनुका सुद्धा फुललेले आहेत, बघू शकता तुम्ही. गॅस बंद करते आणि हे आता आपण काढून घेऊया. हे जे उरलेलं तूप आहे ह्याच्यातच आपल्याला एक उभा चिरलेला मोठा कांदा घालून घेऊया. गॅस ऑन करते. हा जो कांदा आहे तो आपल्याला ह्या तुपामध्ये छान ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचंय. थोडं मीठ घालणार आहे. कांद्यापुरतं मीठ याच्यात घालून घ्यायचंय. आता जर कांदा परतताना तुम्हाला वाटलं की तूप थोडंसं कमी पडतंय तर थोडंसं 1 चमचा तूप आपण घालू शकतो. हा कांदा बघा व्यवस्थित असा ब्राऊन झालेला आहे. गॅस बंद करते. आता हा सगळा कांदा जो आहे तोही आपण काढून बाजूला ठेवूया. आता आपण पुलाव करायला घेऊया. त्यासाठी पुन्हा एका भांड्यामध्ये मी 2 टेबलस्पून एवढं तूप घेते. गॅस ऑन करूया. आता इथे मी काही खडे मसाले घेतलेले आहेत. 2 दालचिनीचे तुकडे, 7-8 लवंगा, 7-8 काळी मिरी, 1 स्टार फूल, 1 मोठी वेलची, 2 हिरव्या वेलच्या आणि काही तमालपत्राची पानं. हे जे खडे मसाले आहेत हे तुपात छान परतून घ्यायचे. आता यात घालूया 2 टीस्पून जिरे आणि 2 टीस्पून बडीशेप. हे व्यवस्थित आपण परतून घेऊ. आता यात घालूया 1 टीस्पून किसलेलं आलं आणि 2 सुक्या लाल मिरच्या. आता हे सगळं व्यवस्थित आपण परतून घेऊया. आलं जे आहे ते आपल्याला लाल होऊ द्यायचं नाहीये. हे व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता जो भात आहे तो आपण घालून घेऊया. बासमती तांदूळ घेतलेले आहेत आणि त्याचा मोकळा असा बिर्याणीला करतो तसा भात करून घेतलेला आहे. तो आता मी ह्याच्यात घालते. हे आता सगळं व्यवस्थित मिक्स करूया. ह्याच्यात चवीप्रमाणे मीठ घालायचं. ह्याच्यात मी थोडे चिली फ्लेक्स घालते. हे चिली फ्लेक्स अगदी ऑप्शनल आहेत. आता इथे मी थोडासा केशर 2 ते 3 टेबलस्पून एवढ्या दुधात भिजत घातला होता, तर ते दूध आता घालून घेऊया. मिक्स करूया. बघू शकता या केशराचा अगदी सुंदर असा कलर ह्या भाताला आलेला आहे. आता हे जे आपण ड्रायफ्रुट्स तळून घेतले होते ते घालून घेऊया आणि तळलेला जो कांदा आहे तोही घालून घ्यायचा. हे सुद्धा आता मिक्स करू. आता इथे ॲपल घेतलेलं आहे ते कट करून घेऊया. ॲपलचे सुद्धा असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. इथे तुम्ही आवडत असेल तर अननस सुद्धा घालू शकता. एका डाळिंबाचे दाणे मी काढून घेतलेले आहेत ते सुद्धा घालूया. हे सगळं मिक्स करायचं. आता झाकण ठेवून ह्याला एक छान वाफ घेऊया. 5 मिनिटं झालेली आहेत. आपण उघडून पाहूया. थोडीशी कोथिंबीर घालूया आणि हा काश्मीरी पुलाव सर्व करण्यासाठी रेडी आहे. गॅस बंद करते. कमाल! अशा प्रकारे गरमागरम काश्मीरी पुलाव तयार आहे. तुम्ही नक्की करून बघा. ह्याच्याबरोबर एखादा रायता सुद्धा करा आणि हा पुलाव कसा झालाय ते आम्हाला कळवायला विसरू नका. आणि अशा छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटणार आहोत पुढच्या भागात.